नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव भरत टेमकर, विषयतज्ञ उद्यान विद्या कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव। आपण आज या ठिकाणी नारायणगाव कृषी विज्ञान केंद्राच्या प्रायोगिक प्रक्षेत्रावर उभे आहोत। दरवर्षी कृषी विज्ञान केंद्राच्या या प्रायोगिक प्रक्षेत्रावर ग्लोबल कृषी महोत्सव हा साजरा केला जातो। त्याच्यामध्ये विविध प्रकारच्या पिकांचे लाईव्ह डेमो असतात, त्याचबरोबरीनं पीक परिसंवाद आणि कृषी प्रदर्शन असतं। यावर्षी ग्लोबल कृषी महोत्सव 2024 आयोजन 8 ते 11 फेब्रुवारीच्या दरम्यान आपण कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव या ठिकाणी केलेलं आहे। आपण आज शेडनेट मधील भाजीपाला लागवड, म्हणजेच याला जे संरक्षित शेती असं म्हटलं जातं, तर त्याची माहिती घेणार आहोत। बदलत्या हवामानामध्ये भाजीपाला पिकांचं उघड्या शेतावर मोठ्या प्रमाणावर नुकसान होत असतं। मग ते कडक ऊन असेल, जोराचा वारा असेल, किंवा कडक थंडी असेल, किंवा तर याद्वारे या भाजीपाला पिकांचं नुकसान होत असतं। आणि याला पर्याय म्हणून संरक्षित शेतीमध्ये आपण या भाजीपालाचं उत्पादन हे शेडनेटमध्ये घेऊ शकतो। त्याचबरोबरीनं पिकाचा हंगाम नसताना देखील आपण वर्षभर या भाजीपाला पिकांचं उत्पादन या शेडनेटमध्ये घेऊ शकतो। याचबरोबरीनं उघड्या शेतामध्ये भाजीपाल्याचं जे उत्पादन येतं, तर त्याच्यापेक्षाही दुप्पट ते तिप्पट उत्पादन या कमी जागेमध्ये शेडनेटमध्ये आपल्याला घेता येणं शक्य होतं। आणि निर्यातक्षम प्रतीचं भाजीपाल्याचं उत्पादन आपण या शेडनेटमध्ये घेऊ शकतो। तर या शेडनेटचे वेगवेगळे असे प्रकार आहेत। याच्यामध्ये राऊंड टॉप शेडनेट, फ्लॅट टॉप शेडनेट किंवा वायर रोप नेट हाऊस असे विविध असे प्रकार आहेत। राऊंड टॉप शेडनेटचं जे 10 गुंठे क्षेत्राचं खर्च आहे, उभारणीचा खर्च तो 5 लाखापर्यंत येतो। तर फ्लॅट टॉप शेडनेट जे आहे तर ते 4 लाखापर्यंत त्याचा खर्च येतो। आणि वायर रोप नेट हाऊस 2.5 ते 3 लाखामध्ये 10 गुंठे क्षेत्राचं तयार होऊ शकतं। तर आमच्या कृषी विज्ञान केंद्राच्या प्रक्षेत्रावर आपण या ठिकाणी राऊंड टॉप शेडनेटमध्ये बारटोक वांग किंवा बारटोक ब्रिंजाल ज्याला आपण म्हणतो, तर त्याची लागवड केलेली आहे। तर जांभळ्या किंवा काळ्या रंगाचं हे वांग साधारणतः 800 ते 900 ग्रॅम वजनाचं आपल्याला मिळू शकतं। साधारणतः रोप लावल्यापासून 1.5 महिन्यामध्ये या रोपाची उंची ही 2 फुटापर्यंत होते आणि तेव्हापासून फुल कळी लागायला सुरुवात होते। आणि साधारणतः 2 ते 2.5 महिन्यामध्ये या फळांची काढणी ही सुरुवात होते। फळांची काढणी ही सकाळ सकाळ आपल्याला करायची असते आणि फळं काढल्यानंतर आपल्याला त्याची प्रतवारी करायची आहे। आणि ज्या प्लास्टिकचे क्रेट आहेत त्याच्यामध्ये आपण ते भरू शकतो, किंवा ज्या पॉलीबॅग आहेत व्हाईट कलरच्या, तर त्याच्यामध्ये ही फळं भरली जातात 20-20 किलोच्या बॅगमध्ये आणि ती आपण बाजारपेठेमध्ये पाठवू शकतो। साधारणतः 30 ते 35 रुपये 1 किलोला या बारटोक वांग्याला बाजारभाव मिळतो। तर साधारणतः 10 गुंठ्यातून 12 ते 15 टनापर्यंत हे उत्पादन आपल्याला 7 ते 8 महिन्याच्या कालावधीमध्ये मिळू शकतं। आणि 30 रुपये किलोनं जरी आपल्याला बाजारभाव सरासरी मिळाला, तरी आपल्याला याच्यापासून साधारणतः 3.5 ते 4 लाखाचं निव्वळ उत्पन्न हे मिळू शकतं। खर्च वजा जाता आपल्याला 2 ते 2.5 लाख रुपये 7-8 महिन्यामध्ये या 10 गुंठे क्षेत्रातून मिळू शकतात। यानंतर या शेडनेटमध्ये आपण दुसऱ्या प्रकारचा भाजीपाला घेऊ शकतो, तो म्हणजे काकडी। तर काकडीच्या ज्या उघड्या शेतात घेतल्या जाणाऱ्या जाती आहेत, तर त्या जातीचं उत्पादन आपण शेडनेटमध्ये घेऊ शकत नाही, पॉलिनेशनचा प्रॉब्लेम येतो। आणि म्हणूनच अनेक कंपन्यांनी बाजारपेठेमध्ये संकरित जाती विकसित केलेल्या आहेत की ज्या स्वपरागीकरण होणाऱ्या आहेत। तर ह्या F1 हायब्रिड्स उत्पादन त्यांचं ज्यादा येतं आणि त्याच्यापासून चांगल्या प्रतीचा माल देखील मिळू शकतो। आमच्या कृषी विज्ञान केंद्राच्या या शेडनेटमध्ये आम्ही
पांढऱ्या आणि हिरव्या रंगाच्या दोन जाती लावलेल्या आहेत। तर याच्या बियाणाची किंमत जी आहे तर एक बी आपल्याला साधारणतः 4 ते 5 रुपयाला मिळतं आणि या बिया या काकडीची रोपं आपल्याला ज्या काही कमर्शियल नर्सरी भाजीपाला रोपवाटिका आहेत तर त्यांच्याकडं हे बियाणं देऊन रोपं तयार करून घ्यायची आहेत। साधारणतः 9 ते 10 दिवस वयाची रोपं तयार झाल्यावर ही पुनर्लागवडीसाठी तयार होतात। जे गादीवाफे आपण तयार करतो तर साधारणतः 45 सेंटीमीटर उंचीचे गादीवाफे 2 फूट रुंदीचे असतात आणि या गादीवाफ्यावर आपल्याला 2 ओळीमध्ये 20 बाय 25 सेंटीमीटर अंतरावर या काकडीची रोपं लावायची आहेत। तर ही रोपं लावण्यापूर्वी या जे गादीवाफे आपण तयार केलेले आहेत तर याच्यामध्ये लाल माती, शेणखत आणि भाताचं तूस असं मिश्रण केलं जातं आणि हे वाफे तयार केले जातात। 2 वाफ्यामध्ये साधारणतः 50 सेंटीमीटरची पायवाट आपल्याला ठेवावी लागते। त्याचबरोबरीनं या काकडीच्या वेलांना आधार देण्यासाठी प्रत्येक गादीवाफ्यावर साधारणतः 2 मीटर उंचीवर आपल्याला लोखंडी 12 गेजची तार ओढायची आहे जेणेकरून त्याला सुतळी बांधून आपण प्रत्येक काकडीच्या वेलाला आधार देऊ शकू। तर या ज्या काही संकरित जाती आहेत तर याच्यामध्ये युकसेल कंपनीच्या 2 जाती आपण लावलेल्या आहेत। त्याच्यामध्ये पांढऱ्या रंगाची जी आहे ती बियाज नावाची जात आहे तर हिरव्या रंगाची जी जात आहे तर रिका प्लस ही हिरव्या रंगाची जात लावलेली आहे। तर रोपं लावल्यापासून साधारणतः 30 दिवसात म्हणजे 1 महिन्यामध्ये या रोपाची उंची 2-2.5 फूट उंच होते आणि खाली फुलं लागायला सुरुवात होते। या जातींचं वैशिष्ट्य असं की प्रत्येक पेऱ्याला ही फुलं लागतात आणि 4 ते 5 फळं लागतात। जस जसं या वेलाची उंची वाढत जाते तस तसं आपल्याला अधिकाधिक उत्पादन हे मिळू शकतं। एकूण या वेलाची उंची ही 8 ते 10 फुटापर्यंत शेडनटमध्ये होऊ शकते। साधारणतः या पिकाचा जो कालावधी आहे तर आपण एकूण 3 ते 3.5 महिन्यापर्यंत या काकडीचं उत्पादन याच्यातून घेऊ शकतो। 10 गुंठ्यातून 10 टन हा माल आपल्याला मिळू शकतो आणि 10 गुंठ्यातून जो काही आपल्याला मार्केटेबल यील्ड ज्याला आपण म्हणतो बाजारपेठेमध्ये 8 टन माल जरी गेला आणि 20 रुपये किलोचा जरी आपल्याला बाजारभाव मिळाला तरी आपल्याला साधारणतः 1.5 ते 2 लाखाचं उत्पादन या 10 गुंठे क्षेत्रातून आपल्याला मिळू शकतं। यानंतर आपण वायर रोप नेट हाऊस मध्ये आता उभो आहोत। वायर रोप नेट हाऊस हे कमी खर्चिक आहे। साधारणतः प्रति चौरस मीटर 250 ते 300 रुपये चौरस मीटरचा खर्च आपल्याला येतो म्हणजे 10 गुंठे उभारणीसाठी 2.5 ते 3 लाख रुपये आपल्याला लागतात। उंची याची 4 मीटरपर्यंत असते आणि या वायर रोपचं वैशिष्ट्य असं की जरी गारपीट झाली आणि वर छतावर जी इन्सेक्ट नेट लावलेली आहे त्याच्यावर गारा जरी साचून राहिल्या तरी याला आडवा जीआयचा पाईप असा नाही आहे आणि त्यामुळं 400-500 किलो गारांचं वजन हे त्याच्यावर पेलू शकतात। हे वायर रोप ताणले जातात आणि गारा विरघळल्यानंतर हे वायर रोप परत त्यांच्या मूळ स्थानी येतात। जरी वारं 100-150 किलोमीटर वेगानं आलं तरी हे वायर रोप पुन्हा ताणले जातात। 10 डिग्रीनं ते एका बाजूला बेंड होऊ शकतात आणि वारं गेल्यानंतर पुन्हा जैसे ते होतात। तर शेतकऱ्यांच्या दृष्टीनं भाजीपाला उत्पादनासाठी हे वायर रोप नेट हाऊस हे अतिशय उपयुक्त आहे। तर या वायर रोप नेट हाऊसमध्ये आपल्याला हे गादीवाफे करायचे आहेत। त्यानंतर गादीवाफ्यावर आपल्याला ठिबक सिंचनची लॅटरल अथरायची आहे। साधारणतः 25 मायक्रॉनचं जे आच्छादन आहे मल्चिंग पेपर आहे त्याचा वापर आपल्याला करायचा आहे आणि याच्यावर 2 ओळीमध्ये आपल्याला या विदेशी भाजीपाल्यांचं उत्पादन याच्यामध्ये घेता येतं। आपण जे उभे आहोत तर या विदेशी भाजीपाल्याचं नाव आहे पकचोई। पकचोई ही एक सॅलॅड म्हणून वापरली जाणारी विदेशी भाजीपाला आहे। तर पकचोईची बियाणं बाजारपेठेत अनेक खाजगी कंपन्यांचं उपलब्ध आहे। या बियाणापासून आपल्याला रोपवाटिकेमध्ये रोपं तयार करायची आहेत। साधारणतः 3 आठवडे वयाची रोपं झाल्यानंतर ती पुनर्लागवडीला तयार होतात। साधारणतः 8 ते 10 सेंटीमीटर त्याची उंची असते, 2 ते 3 पानं त्याच्यावर आलेली असतात।
तर आपण गादीवाफ्यावर जे मल्चिंग अंथरलेलं आहे याला या मल्चिंगवर 20 बाय 25 सेंटीमीटर अंतरावर आपल्याला होल मारायचे आहेत आणि या होलमध्ये या रोपांची आपल्याला पुनर्लागवड करायची आहे. तर पकचोईची पुनर्लागवड केल्यापासून साधारणतः 1.5 महिन्यामध्ये याचं पानं ही चांगली विकसित होतात आणि छोटासा गड्डा, लूज गड्डा असं ज्याला आपण म्हणू शकतो, तर अशा प्रकारचा लूज टाईप गड्डा हा तयार होतो आणि तो त्याची आपण काढणी करू शकतो. पकचोईचं वैशिष्ट्य म्हणजे आपण शेडनेटमध्ये 12 महिने याचं उत्पादन घेऊ शकतो किंवा उघड्या शेतामध्ये रब्बी हंगामामध्ये सुद्धा याचं उत्पादन आपल्याला घेता येऊ शकतं. फक्त पकचोईची लागवड करताना 1-2 गुंठे एका वेळेला, परत 8 दिवसांनी 2 गुंठे, परत 8 दिवसांना 2 गुंठे अशी स्टेप बाय स्टेप जर आपण लागवड केली तर बाजारपेठेमध्ये आपण नियमित स्वरूपामध्ये पकचोईचा सप्लाय करू शकतो आणि आपल्याला चांगले बाजारभाव त्या ठिकाणी मिळू शकतात. पकचोईचं आणखी एक वैशिष्ट्य असं की पकचोईचा जो लूज अशा प्रकारचा गड्डा तयार होतो हा गड्ड्याची काढणी केल्यानंतर परत त्या ठिकाणी नवीन पानं आणि नवीन गड्डा हा तयार होऊ शकतो. अशा प्रकारे हे पकचोईचं उत्पादन आपण 6 महिन्यापर्यंत आरामशीर याच्यातून घेऊ शकतो. तर शेतकरी बांधवांना मी आवाहन करतो की अशाच प्रकारचं नवनवीन पिकाच्या जाती याचं लागवड आम्ही या शेडनेट हाऊसमध्ये, पॉली हाऊसमध्ये आमच्या कृषी विज्ञान केंद्राच्या प्रक्षेत्रावर केलेली आहे. तर हे आपल्याला निश्चित पाहायला आणि त्याची माहिती आपल्याला संपूर्णतः मिळू शकते. तर आपण 8 ते 11 फेब्रुवारी 2024 या दरम्यान आपण जर या कृषी प्रदर्शनाला भेट दिली तर तुम्हाला याविषयीचं अद्ययावत असं तंत्रज्ञान नक्कीच आपल्याला पाहायला मिळू शकेल. आधुनिक शेती, शेतीपूरक व्यवसाय, नवीन तंत्रज्ञान, शेतकऱ्यांच्या यशोगाथा, फुलशेती, फळशेती, वनशेती, भाजीपाला पिके, वेलवर्गीय पिके, तरकारी पिके, दूध व्यवसाय, प्रक्रिया उद्योग, खते, औषधे, बी बियाणे, कृषी क्षेत्रातील तज्ज्ञांचे मार्गदर्शन असे दर्जेदार व माहितीने परिपूर्ण असलेले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या बळीराजा स्पेशल यूट्यूब चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नोटिफिकेशन चालू करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.